पसाय दान आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञतोषावे तोषो निमज द्यावे पसाय हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाढो भूता परस्परे जडो मैत्रजीवाचे दुरितान् तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो लाहो प्राणी जात वर्षत सकल सकलमङ्गली ईश्वरनिष्ठांचि मिया अनवरत भूमण्डली भेट तू भूता सलाकल्प तरु आरव चेतना चिन्तामणि गाव बोलते जे अर्णव पियुषां चंद्रमेजे जे तापहीन ते सर्वा हि सदा सज्जन सोयरे हो किं बहुना सर्वसुखी पूर्णहोनीतिः लोके भजजो आदिपुरुखी अखण्डित आणि ग्रन्थोपजीविये विशेषी दृष्ट विजये हो आवेजी ये, दुर्ष्ट आवे ये थमणे विश्वेश्वरावो हाँ होइल पसावो, येणे वरे देवो, सुखिया झाला, सुखिया झाला, मुखिया झाला